लास्ट व्हिडिओमध्ये आपण 8 नंबरचा मोस्ट IMP न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण IMP न्यूमेरिकल बघणार आहे 9th नंबरचा IMP. काय 125 5 स्मॉल म्हणजे काय नंबर ऑफ ड्रॉपलेट दिले किती 125 दिले. 25 स्मॉल लिक्विड ड्रॉप्स इच कॅरिंग ए चार्जेस. त्याच्या प्रत्येकावर चार्ज जो आहे तो किती आहे 0.5 मायक्रो कुलम आहे. 0.5 मायक्रो कुलम म्हणजे काय 10⁻⁻6 कुलम म्हणजे काय 5 × 10⁻⁻7 कुलम. ठीक आहे. इच ऑफ ए डायमीटर 0.1 मीटर. डायमीटर किती दिले तुम्हाला 0.1 मीटर. 0.1 म्हणजे काय 0.1 म्हणजे आणि आर जर काढलं त्याचा हाफ होऊन जाईल म्हणजे काय येणार 0.05 मीटर म्हणजे काय 5 × 10⁻⁻2 मीटर. कॅल्क्युलेट द पोटेन्शियल ऑफ द सरफेस ऑफ द बिगर ड्रॉप. काय विचारलं तुम्हाला पोटेन्शियल विचारलं व्ही. ठीक आहे. व्हीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे काय असतं 1/4πε0 Q/r बरोबर की नाही Q/r. ओके. आता कोणाचं विचारलं बिग ड्रॉपचं म्हणून त्याचा रेडियस पण बिगच असेल म्हणून काय म्हटलं 1/4πε0 आणि Q किती दिले तुम्हाला नंबर ऑफ दिले म्हणजे काय 125 Q इंटू काय आर काउंट कॅपिटल आर. हे तुम्हाला मिळवायचं आहे व्हीचा फॉर्म्युलामध्ये. ठीक आहे. चल बा तुम्हाला काय दिलंय तुम्हाला दिलंय बिग ड्रॉप आणि स्मॉल ड्रॉप. ठीक आहे. हे स्मॉल ड्रॉपचं रेडियस दिलेलं आहे स्मॉल ड्रॉपचं रेडियस दिलेलं आहे म्हणून काय म्हटलं व्हॉल्यूम ऑफ ए बिग ड्रॉप इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑफ ए 125 स्मॉल ड्रॉपलेट्स बरोबर की नाही. ओके. व्हॉल्यूम किती येणार 4/3 स्पेरिकल आहे म्हणून काय 4/3 पाय आर क्यूब इज इक्वल काय 4/3 पाय आर. पण हा कोणता असणार आहे स्मॉल आर क्यूब. किती ड्रॉप आहे 125 किती 125 किती तुमचं हे 125. ठीक आहे. चल हे 4/3 पाय कॅन्सल हा 4/3 पाय कॅन्सल म्हणजे काय आर क्यूब इज इक्वल काय 125 आर क्यूब. मग काय करून टेकिंग क्यूब रूट म्हणजे काय होणार आहे आर इज इक्वल काय 125 म्हणजे काय 5 काय येणार 5r. आरची व्हॅल्यू काय दिली 5r. देअरफॉर आर इज इक्वल काय येणार आहे 5 आणि स्मॉल आरची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली किती 5 × 10⁻². 5 × 10⁻² मीटर म्हणजे काय 25 × 10⁻². बस झाले सगळे व्हॅल्यू आपल्याला नोन आहेत. मग आता डायरेक्ट फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला पुट करायचं आहे व्ही इज इक्वल टू काय 1/4πε0 1/4πε0 ची व्हॅल्यू किती असते 9 × 10⁻⁹. ओके. 125 ॲज इट इज 125 ॲज इट इज. क्यूची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला क्यूची व्हॅल्यू किती दिली 5 × 10⁻⁷ 5 × 10⁻⁷ 5 × 10⁻⁷ डिवाइड बाय काय करायचं कॅपिटल आर लिहायचं. कॅपिटल आरची व्हॅल्यू किती 25 आहे 25 × 10⁻². 25 5 25 25 25 5 25 असे बरोबर की नाही. म्हणजे काय 5 5 25 9 5 45 करा किंवा 5 5 25 करा 9 × 45 5 5 25 इंटू किती झालं 10⁻² हा मायनस +9 आणि -7 आहे किती झालं +2 आणि हा -2 आहे वरती जाताना +2. ओके. चला किती 9 5 45 9 2 18 18 4 18 4 22 225 इंटू किती 10⁻⁴ ओके 10⁻⁴ व्होल्ट मिळाला आन्सर 225 × 10⁻⁴ व्होल्ट. एकदा आन्सर व्हेरीफाय करून घेऊ. झालं आन्सर मिळालेलं आहे 125. ओके 10⁻⁴ आपण 4 घेतलेला आहे. यांनी फक्त काय घेतलं आहे 2.25 × 10⁻². × 10⁻⁴ व्होल्ट केलं म्हणजे काय 2.25 × 10⁻⁶ व्होल्ट. क्लिअर आहे. एकदम सिम्पल एक्झाम्पल होता. IMP जरी म्हटलं तरी तो सिम्पल होता. IMP यासाठी होता कारण की सिंगल ड्रॉप आणि बिग ड्रॉप त्याच्यावरून तुम्हाला रेडियस काढणं गरजेचं आहे. ज्याला रेडियस येईल आणि दुसरं नंबर ऑफ ड्रॉपलेट्सनी मल्टिप्लाय करणं विद्यार्थ्यांचं राहतं त्याच्यामुळं हे तुम्हाला न्यूमेरिकल येणं गरजेचं आहे. विदाउट लॉग टेबल आपण सॉल्व्ह केलेलं आहे IMP न्यूमेरिकल. ठीक आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने व्यवस्थित लक्ष द्यायचं असतो न्यूमेरिकल बघताना. ठीक आहे. आपण इथंच थांबूया.